नमस्कार, रेसिपी विथ दीपक चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा। रेसिपी विथ दीपक या चॅनेलवर सर्व उपवासाचे ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेले आहेत। आपली एक प्लेलिस्ट आहे नवरात्र स्पेशल, या प्लेलिस्टचं नाव आहे। या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सर्व उपवासाचे भारी भारी पदार्थ बघायला भेटतील। आपण तयार केलेले पदार्थ उपवासाचे गुलाबजामुन, उपवासाचे बिस्किट, उपवासाचे मेंदू वडे, उपवासाचे बटाटा वडा, उपवासाचे मऊ लुसलुशीत मऊ दही वडे तयार केलेले आहेत। खूप भारी हे तयार होतात आणि आपण देवीचा सुद्धा सास तयार केलेला आहे पूर्ण। उपवासाची चटणी, उपवासाचा शाबू, उपवासाचा केक सुद्धा तयार केलेला आहे। तुम्ही नक्की ट्राय करा। कुणाचा या महिन्यामध्ये वाढदिवस आला तर तुम्ही हा उपवासाचा केक नक्की ट्राय करा, खूप भारी तयार होतो। हे सर्व पदार्थ तुम्हाला ट्राय करायचे असतील तर मी या सर्व पदार्थांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये नक्की दिलेली आहे, तुम्ही नक्की पहा आणि भरपूर जणांना शेअर करा। पुन्हा एकदा सर्वांना नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा।